विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. प्रथमतः ज्ञानवंदना एज्युकेटर या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. विद्यार्थ्यांनो, लक्षात घ्या की भूकरमापक परीक्षेचा कसा अभ्यास करायचा यावर आपण हा आजचा व्हिडिओ आणला आहे. खरं तर हा व्हिडिओ आधीच आणायला हवा होता, परंतु ठीक आहे, वेळ झालेली नाही अजून. तरी आपण आता परीक्षेचा अभ्यास कसा करायचा आणि रोड टू सक्सेस म्हणजे पार्ट टू सक्सेस हा मी तुम्हाला देणार आहे, की म्हणजे कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. बरोबर, लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे परीक्षेचा अभ्यास कसा करायचा आहे. बरोबर, लक्षात घ्या, मी 2016 पासून खूप सारे एक्झाम दिल्या आहेत. ॲज अ गव्हर्नमेंट एम्प्लॉय म्हणून मी काम करतो, त्याच्यामुळे मला माहीत आहे की स्मार्ट स्टडी प्लॅन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. स्मार्ट स्टडी प्लॅन, बरोबर, तुम्ही कोणत्याही एक्झामचा अभ्यास करत असाल तर स्मार्ट स्टडी प्लॅन तुमच्याकडे असेल तर तुम्ही कमी वेळात जास्तीत जास्त मार्क्स घेऊ शकतात. आणि आमचा प्रयत्न आहे की तुम्हाला पैकीचे पैकी गुण कसे मिळाले पाहिजे यासाठी आमचे प्रयत्न असतील. हा रोडमॅप आम्ही तुम्हाला देतो आहे सक्सेससाठीचा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शॉर्टपर्यंत बघायचा आहेत, कुठेही स्किप करायचं नाही आहेत. याचा हेल्प तुम्हाला नक्की होईल. लक्षात घ्या, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी परीक्षेचे स्वरूप माहीत असणं गरजेचं आहे तुम्हाला. परीक्षेचे स्वरूप काय, विद्यार्थ्यांना भूकरमापक तथा लिपिक एक्झामसाठी टोटल 100 प्रश्न असणार आहेत 200 गुणांसाठी. बरोबर, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि भौतिक चाचणी यावर प्रत्येकी किती, 25 प्रश्न विचारले जातील 50 मार्कांसाठी. आजचा जो व्हिडिओचा टॉपिक आहे तो सामान्य ज्ञान, याला मी हायलाईट केलं आहे, बघू शकता. सामान्य ज्ञानच्या रिलेटेड आहे, कारण की सामान्य ज्ञान दिसायला सोपं दिसतं, पण हा जो टोटल आहे हा खूप व्हास्ट सिलॅबस आहे. तर मग याचा अभ्यास कसा करायचा आहे आणि मला पैकीच्या पैकी गुण मिळवायचे. बरोबर, यांनी दर्जा पण ठरवून दिला आहे तुम्हाला की माध्यमिक शालांत परीक्षेचा दर्जा असेल. बरोबर, ठीक आहे, तर मग पुढे जाऊयात. आता लक्षात घ्या, सामान्य ज्ञान अभ्यास करताना लक्षात घ्या इम्पॉर्टंट टॉपिक कोणकोणते असतात. सामान्य ज्ञानमध्ये आपल्याला वाटतं की फक्त जी के, जनरल नॉलेज, पण काय काय येऊ शकतं त्यामध्ये. लक्षात घ्या, चालू घडामोडी. चालू घडामोडी हा खूप ट्रेंडिंग टॉपिक असतो. जेवढ्या रिसेंट ॲक्टिव्हिटी होतात त्यावर चालू घडामोडीचे प्रश्न त्यावर विचारतात. बरोबर, जी केमध्ये कोणते क्वेश्चन असू शकतात, कोणाचे मुख्यमंत्री बदलले, कोणाचे राज्यपाल बदलले, तर असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. कोणी सपोज केंद्रमंडळामध्ये कोणी जर बदललं ते येऊ शकतं. जगाचे पण प्रश्न येऊ शकतात, जगामध्ये एखादं जर युद्ध झालं किंवा रिसेंट ॲक्टिव्हिटी मोठी घडली, बरोबर, एखादी हानी झाली मोठी, यावर प्रश्न नक्की येऊ शकतात. मग जी के सामान्य ज्ञान तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. चालू घडामोडी दररोजच्या दररोज अपडेट करणं काय असतं विद्यार्थ्यांनो, गरजेचं असतं. मी एकाच वेळेस पुस्तक घेईल आणि वाचलं असं नसतं. जेव्हा क्वेश्चन पेपर जो सेट करतो तर तो काय करणार, रिसेंट 8 दिवसापूर्वी एखादी घटना मोठी घडली त्याला माहीत आहे तर तो टाकणार आहे. पण तुम्ही एखाद्या क्लास किंवा एखादं मटेरियल जर बघत असाल त्यामध्ये तर त्या गोष्टी इन्क्लूड असणार आहेत का, नाही. त्यामुळे चालू घडामोडी हा टॉपिक डेली करणं गरजेचं असतं. त्यानंतर लक्षात घ्या इतिहास. बरोबर, सामान्य ज्ञानमध्ये इतिहास गरजेचा आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक कोणता असतो इतिहासाचा माहिती आहे का, समाजसुधारकांबद्दल माहिती असणं खूप गरजेचं असतं. समाजसुधारक कोणते झालेत, मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झालेत, त्यानंतर महात्मा फुले झालेत, बरोबर, यांच्यासारखे जे समाजसुधारक आहे त्याबद्दल तुम्हाला बेसिक माहिती असणं गरजेचं असतं. तुम्ही पाठीमागच्या आमच्या जर प्रश्नसंच बघितले असेल, काही मुलं आता नवीन व्हिडिओ बघत असतील, तर लक्षात घ्या आपण आपल्या चॅनलवर दररोज सराव प्रश्नपत्रिका आणत असतो. मी पुढे सांगणारच आहे, त्यामुळे आत्ता इथे टाईम घालवण्यात अर्थ नाही. लक्षात घ्या, इतिहासामध्ये पुढचे टॉपिक आहे राजकीय. राजकीयमध्ये प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक. लक्षात घ्या, आधुनिक इतिहास याच्यातल्या यात महत्त्वाचं आहे, सर्व करण्याची गरज नाही. त्यानंतर लक्षात घ्या राज्यघटना, ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. तुम्हाला पंचायतराज माहीत पाहिजे, जिल्हा परिषदेचं स्ट्रक्चर माहीत पाहिजे, नगरपालिकेचं स्ट्रक्चर माहीत पाहिजे, खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही लक्षात घ्या, 12वीपर्यंतचा दर्जा दिला म्हणजे काय, 10वीपर्यंत तुम्ही शिकलेले होते, बरोबर, नागरिकशास्त्र शिकले होते, इतिहास शिकलेले होते, भूगोल शिकलेले होते. 12वीचे आर्ट्सचे जे स्टुडंट असतील तेही यामध्ये अजून डिटेल गेले होते, त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी माहीत पाहिजे. राज्यघटना झाली, घटना प्रक्रिया झाली, कलम किती किंवा काय, बरोबर, राष्ट्रपतींचे अधिकार कोणते, त्यानंतर पंतप्रधानांचे अधिकार कोणते, वय काय त्यांचं, बरोबर, ह्या सगळ्या गोष्टी माहीत पाहिजे तुम्हाला, ह्या बेसिक गोष्टी आहेत. बरोबर, त्याच्यामुळे त्यांनी 12वीचा दर्जा ठेवला आहे. भूगोलमध्ये गेले तर सर्वात महत्त्वाचा असतो महाराष्ट्राचा भूगोल. बेसिक गोष्ट तुम्हाला माहीतच पाहिजे, नद्या कोणत्या आहेत, बरोबर, त्यानंतर जे इम्पॉर्टंट गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहीत पाहिजे. भारत व जगाच्याही काही गोष्टी अशा आहेत की त्या तुम्हाला माहीत पाहिजे. त्यानंतर विज्ञान, विज्ञान लक्षात घ्या, 10वीपर्यंत तुम्हाला विज्ञान नव्हतं का, होतं. 12वीपर्यंत विज्ञान होतं का, होतं. 12वीची विज्ञानची शाखाच होती डायरेक्ट, कोणती शाखा होती सांगा, बरोबर, सायन्स. त्यामध्ये भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि फिजिक्स. एवढं जर करत बसले तर तुम्हाला मला वाटतं की एक्झामपर्यंत तुमचा सामान्य ज्ञानचाच टॉपिक कव्हर नाही होणार. म्हणून आम्ही रोड टू मॅप, तुम्हाला सक्सेसचा रोडमॅप आम्ही द्यायचं काम करतो आहे. बरोबर, हे सगळं कंटेंट कसं देतो विद्यार्थ्यांना, आम्ही मोफत आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे.
ठीक आहे, लक्षात घ्या अर्थशास्त्र आहे, यावरच्या काही बँकिंगच्या गोष्टी असतील, RBI असेल, बरोबर, त्यानंतर आपली इकॉनॉमी कशी वर्क करते यावरच्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या कवर करणं गरजेचं असतं. तर लक्षात घ्या, आता हे सगळं तर बघितलं आपण, एवढे सारे टॉपिक बघितले, पण सर काय करायचं आहे, हे आम्ही करू शकतो का, स्वतःच्या लेवलला करू शकतो? हो, नक्कीच. दर्जा कोणता ठेवला आहेत? माध्यमिक शालांत एक्झाम हा दर्जा आहे, बरोबर. तुम्ही काय MPSC ची एक्झाम देणार आहेत का, की तुम्हाला खूप डिटेलमध्ये माहीत पाहिजे? नाही सर, पण आपल्याला काय करायचं आहे की त्या लेवलनी प्रिपरेशन करायचं आहे, भलेही तो दर्जा नसेल, परंतु आपल्याला त्या लेवलनी प्रिपरेशन करायचं आहे. कारण का? कारण की जी पोस्ट आहे ती मला काढायची, फक्त एक पोस्ट काढायची नाही, मला टॉप 10 यायचं आहे. ह्या दृष्टीने मी तुमच्याकडून अभ्यास करून घेणार आहे. सध्या मी सामान्य ज्ञानवर फोकस करणार आहे. सामान्य ज्ञान मला वाटतंय की प्रॉपर पद्धतीने झालं असेल तर मी पुढील टॉपिकवर जाणार आहे. विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का करायचं आहे सबस्क्राईब? कारण की आम्ही तुमच्यासाठी आता दररोज सराव प्रश्नपत्रिका 2 आणणार आहोत. लक्षात घ्या, आता कसा अभ्यास करावा इम्पॉर्टंट आहे. चालू घडामोडीचा दैनंदिन सराव, मी तुम्हाला काय म्हटलो, तुम्ही एक कोणतंही पुस्तक घेतलं आणि ते पाठीमागची सगळे वाचत बसले तर त्याला काही अर्थ नसतो. ही खूप व्हॉलेटाईल स्टडी आहे, म्हणजे आत्ता वाचलं उद्या विसरून जाल तुम्ही. त्याच्यामुळे ही डेली प्रॅक्टिस असणं गरजेचं असतं. मग डेली प्रॅक्टिस कशी करायची? आपल्याला जे आमचं डेली जॉईन करंट अफेअर्स मराठी हे जे टेलिग्राम चॅनल आहे ना विद्यार्थ्यांनो, त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिले. जे मुलं ऑलरेडी जॉईन असतील त्यांना माहीत असतं की दररोज 5 प्रश्न आपण त्याच्यावर अपलोड करत असतो. तुम्ही त्यातला रिवाईज पण करू शकता पाठीमागे जाऊन. तसेच मी जेवढ्याही सर्व प्रश्नपत्रिका बनवत असतो सॉरी, त्यामुळे ॲटलिस्ट मी चालू घडामोडी त्याच्यात इन्क्लूड करतोच करतो, बरोबर. आता पाठीमागच्या सर्व प्रश्नपत्रिकेत तुम्ही बघितलं असेल चालू घडामोडी, त्यामध्ये मी पुरस्कार टाकलेले होते, बरोबर. अवॉर्ड विनर, जे रिसेंट अवॉर्ड विनर असतात त्यांची प्रश्न येण्याचे चान्सेस असतात, नोबेल प्राईज विनर त्यांचे येत असतात, त्यामुळे मी चालू घडामोडीचा टॉपिक ठेवतोच ठेवतो. त्यासोबत महाराष्ट्राचा भूगोल, त्यानंतर इतिहास ठेवतो, आता त्यानंतर राज्यघटना, विज्ञान हे टॉपिक आपण आणणारच आहेत. फक्त लक्षात घ्या, हे सर्व तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, आमचं चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बरोबर. याच्यात कंजूशी करू नका. कळालं तुम्हाला? किती एक व्हिडिओ असतो 10 मिनिटाचा, 10 मिनिटात बघून तुमचा व्हिडिओ होतो, बरोबर. असे 2 व्हिडिओ आपण किती 2 प्रश्नपत्रिका आता टाकणार आहे, किती टाकणार विद्यार्थ्यांनो? 2 प्रश्नपत्रिका, एक तर असेल 9:30 आणि दुसरी असेल 4:15. विचार करा, एका प्रश्नपत्रिकेत जवळपास 30 प्रश्न असतात, बरोबर. काही वेळेस 40-50 होऊ शकतं. ॲटलिस्ट तुम्हाला दिवसाला 60 प्रश्न भेटणार आहेत, दिवसाला 60. महिन्याला किती होतील विद्यार्थ्यांनो सांगा? सावित्रिक 1800 होतील. आणि मी विकली किंवा मंथली मी खूप मोठा प्रश्न संच आणणार आहे. त्याच्यामुळे आमचं टार्गेट आहे की 5000+ आपल्याकडे MCQ असली पाहिजे. 5000+ एवढा प्रश्न संच तुमच्यापर्यंत तयार करण्याचं काम आम्ही करतो आहे. आम्ही एफर्ट्स घेतो आहे तुमच्यासाठी. लक्षात घ्या, व्हिडिओ दररोज 9:00, सायंकाळी 4:00 तो तुम्हाला तेव्हा बघायचंच आहे. परत त्या व्हिडिओची रिव्हिजन करायची. तुम्हाला वाटलं की आता माझा मी जेवतो आहे किंवा मी नाश्ता करतो आहे असं जर तुम्हाला फावला वेळ भेटला तर आपल्या प्लेलिस्टमध्ये जायचं, परत प्लेलिस्ट चालू करून द्यायची. ही व्हिडिओ ॲटोमॅटिकली बदलत जातील. 1, 2, 3, 4 अशा प्रश्नपत्रिका येतील. ह्या मॅक्झिमम टाईम रिव्हिजन करा. लक्षात घ्या, तुम्ही किती अभ्यास केला ना त्याला काही अर्थ नसतो. लक्षात घ्या, एक्झाममध्ये तुम्ही जेव्हा बसता तुमच्या ब्रेनमध्ये किती स्टोर आहे, लक्षात घ्या. रिव्हिजन केली तरच तुमच्या ब्रेनमध्ये स्टोअर होणार ह्या सगळ्या गोष्टी. तुम्ही एकदा वाचलं, बघितलं, क्लास लावलेत, बघितले, याला काय अर्थ नसतो. रिव्हिजन करणं गरजेचं असतं. मी तुमच्यासमोर मोठा प्रश्नसंच घेऊन येणार आहोत, त्यामुळे तुम्ही मल्टिपल टाईम रिव्हिजन करा. एकदा सपोज सकाळचा व्हिडिओ बघितलाय पण रात्री झोपताना कोणाला वाटेल नाही सर मी दोन्ही प्रश्नसंच परत एकदा बघणार, बरोबर. काही लोकांना वाटेल की सर मी नोट डाऊन करतो हे सर्व माझे कंटेंट आहे, मी माझ्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. तर तुम्ही कंटेंट जेवढंही आहे ना नोटबुकमध्ये नोट डाऊन करत चाला. आणि फावल्या वेळात जेव्हा तुम्ही ट्रॅव्हलिंग करतायत किंवा तुम्हाला आता काही नाही आहे करायला, त्यावेळेस तुम्ही रिवाईज करा. ते सोडून तुमचा जो मटेरियल असेल, स्टडी मटेरियल, ते तुम्ही रिवाईज करा. माध्यमिक लेवलचा पेपर असणार आहे, तुम्ही स्वतःच्या लेवलला करू शकतात. आम्ही आपणापर्यंत हे सर्व कंटेंट फ्रीमध्ये आणणार आहोत. लक्षात घ्या, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. का जॉईन करा? कारण की माझा विचार आहे की मी विकली काय करणार आहे, तुमच्यासाठी एक मॉक टेस्ट आणणार आहे. किंवा जर तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब जर केलं तर मी लाईव्ह सेशन आणेल. कुठे आणेल? यूट्यूबवर, ज्यावर मी प्रश्नसंच देईल, तुम्हाला सांगेल की खाली कमेंट करा. आणि एक असं इंटरॅक्टिव्ह सेशन दर विकली करण्याचा माझा विचार आहे. तर या गोष्टीसाठी विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, आम्हाला सपोर्ट करायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर यशाचे सूत्र काय असतात लक्षात घ्या. ध्यास, एक टार्गेट असलं पाहिजे तुमच्यासमोर. टार्गेट काय आहे तुमचं? की मला बुकर मापक व्हायचंच आहे, हे तुमचं काय असेल टार्गेट.
मग टार्गेटचा फक्त विचार करून चालेल का? नाही, तर त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे. सरांचे जेवढे व्हिडिओ येत आहेत, सकाळी 9 वाजता, सायंकाळी चालू घडामोडी जेवढे येत आहेत, जिथे दिसतंय की मिशन मुखर मापक नाव दिसलं की लगेच तो व्हिडिओ तेव्हाचे तेव्हाच बघायचे आहेत, त्यामध्ये कोणताही टाईम घालवायचा नाही, याला काय म्हणतात? प्रयत्न. त्यानंतर समर्पण, डेडिकेशनची भावना. कोणत्याही यशाच्या यश पाहिजे असेल तर तुम्हाला डेडिकेशन पाहिजे, बरोबर? मी नुसता टाईमपास करत अभ्यास केला आणि पोस्ट निघली, नाही मित्रा. मी तब्बल पाठीमागचे 4 वर्ष मेहनत केली, त्यानंतर मी आत्ता या पोस्टवर बसलो आहे की म्हणजे माझ्या प्रयत्नांना यश भेटलं आहे. लक्षात घ्या, 4 वर्ष प्रिपरेशन केलं आहे मी. जर तुम्ही बघितलं माझे, मला सांगायला आवडत नाही माझ्याबद्दल, पण लक्षात घ्या मी 4 वर्ष मेहनत केली. जर तुम्ही इंजिनिअरिंग पासआउट आहे, मी इंजिनिअरिंगमध्ये गेटमध्ये मला 72 मार्क होते, गेटमध्ये मेकॅनिकल, सर्च करा गेट मेकॅनिकल, 72 मार्क मिळवणं किती कठीण आहे. परंतु अशी कंडिशन असूनही मला जॉब कुठे भेटत नव्हता, परंतु मी सोडलं नाही. 2016 पासून कंटिन्यू अभ्यास करत गेलो, 4 वर्ष अभ्यास करत गेलो, वेगवेगळ्या एक्झाम दिल्या, 1 वर्षात 3 ते 4 एक्झाम मी क्वालिफाय झालो आहोत, लक्षात घ्या. त्यानंतर मी MTechही केलं आहे, VNIT नागपूर. त्याच्यामुळे मी जे तुम्हाला सांगतो आहे हे माझ्या एक्सपिरियन्समधून सांगतो आहे, माझ्याकडे तेवढं नॉलेज आहे, मला माहीत आहे की एक्झाम कशी क्रॅक करायची आणि काय कसं ट्रॅकल करायचं, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो आहे. लक्षात घ्या, डेडिकेशनची भावना असली पाहिजे. लक्षात घ्या, ज्यावेळेस मी MTech करत होतो त्यावेळेस मी सकाळी नाश्ता करताना, त्यानंतर दुपारी जेवताना आणि रात्री जेवताना मी डेली जे यूट्यूबवर जे कंटेंट यायचं माझ्या एक्झामच्या रिलेटेड, मी ते डेली बघायचो. त्याच्यामुळे लक्षात घ्या, वेळ कोणताच फालतू घालवायचा नसतो. त्यानंतर जिद्द, डिटर्मिनेशन असलं पाहिजे, बरोबर? मला हे करायचंच आहे, कोणत्याही कंडिशनमध्ये मला करायचं आहे. मी कुठे फिरायला गेलो आहे, ट्रॅव्हलिंगला गेलो आहे, किंवा मी मित्रांसोबत गप्पा मारतो, नाही. मला जर वाटलं की मला मोकळा वेळ भेटला आहे, सगळं तुम्हाला मोबाईलमध्ये कंटेंट असतं, आमचं टेलिग्राम चॅनल आहे, त्यावरचे तुम्ही MCQ परत रिवाईज करा, त्यानंतर ऑनलाईन कानात हेडफोन टाकले की तुम्ही बघू शकता. डिटर्मिनेशन असणं खूप गरजेचं आहे. चिकाटी, सातत्य. मी 4 दिवस अभ्यास केला, 2 दिवस नाही केला, 4, याला काय अर्थ नसतो. दररोज अभ्यास करणं गरजेचं असतं, सातत्य असलं पाहिजे. जोपर्यंत पोस्ट निघत नाही, भलेही बुकर मापक एक्झाम निघू दे तुमची, बरोबर, सिव्हिल डिप्लोमा आणि तुम्ही इंजिनिअरिंग पासआउट आहात असं कन्सिडर करतो, बाकी एक्झाम येत आहेत, बाकी एक्झामचे तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत, बरोबर? त्यामुळे चिकाटी, सातत्य ठेवा आणि धैर्य ठेवा, पेशन्स ठेवा. 1 महिना अभ्यास केला म्हणून थकायचं नसतं की माझी पोस्ट का निघत नाही. MPSC चे विद्यार्थी जे अभ्यास करतात ते किती दिवस अभ्यास करतात माहिती आहे तुम्हाला? काही लोक असतात मूलतःच ते टॅलेंटेड असतात, 1 वर्षात काढतात, काही जणांना 2 वर्ष लागते, काही ना 3 वर्ष लागतं, बरोबर? परंतु पेशन्स असणं आपल्याकडे खूप गरजेचं आहे की मी जर ध्यास घेतला ना एक्झाम काढायची मला, तर मला काढायची. मी प्रयत्न त्यासाठी डेली करतो आहे, माझी डेडिकेशनची भावना खूप जास्त आहे, मी डिटर्मिनेशन, माझी जिद्द एवढी की मला ती काढायचीच आहे. मी सातत्य ठेवलं आहे सर माझ्यामध्ये, सकाळ ते संध्याकाळ मी अभ्यास करतो आहे. तर मग आता सगळ्यात महत्त्वाचं काय ठेवायचं आहे? आपल्याला पेशन्स, बरोबर? पेशन्ससाठी मेडिटेशन करत चला, किंवा जे सुथिंग सॉंग्स असतात ते सकाळ संध्याकाळ थोडं वेळ ऐकत चला, याची हेल्प तुम्हाला नक्कीच होणार विद्यार्थ्यांनो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सकाळी 9 आणि सायंकाळी 4 वाजता आपल्यापर्यंत व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. एखाद्या वेळेस जर नाही आला तर मलाही समजून घ्या, मी वर्किंग प्रोफाईल आहे, वर्किंग प्रोफेशनल आहे, त्यामुळे समजून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे विद्यार्थ्यांनो, प्रत्येकदा रिवाईज करतो, चालू घडामोडी दैनंदिन सराव करायचा आहे तुम्हाला, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण 2 प्रश्नपत्रिका तुमच्यासमोर आणणार आहोत, सगळे टॉपिक, जेवढे टॉपिक मी जे तुम्हाला सांगितलेत हे सगळ्या टॉपिक कव्हर करण्याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर स्मार्ट स्टडी प्लॅन, हाच स्मार्ट स्टडी प्लॅन आहे तुमच्यासाठी, बरोबर? पैकीच्या पैकी गुण म्हणजे 50 मार्क मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन. त्यानंतर वेळ भेटला तर मी बाकीचे टॉपिक जे आहेत, मराठी झालं किंवा इंग्लिश झालं, बौद्धिक क्षमता चाचणी झालं, ही आपल्यापर्यंत आणण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. विद्यार्थ्यांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवतो आहे. धन्यवाद, असंच प्रेम आमच्यावर करत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाकीचे जेवढेही मित्र असतील त्यापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. लक्षात घ्या, नॉलेज शेअर केल्याने वाटतं, मला वाटतं की मी ॲज अ एम्प्लॉय, बरोबर, मी जर एम्प्लॉय आहे, मी प्रयत्न केले तर माझा फक्त एवढाच एक प्रयत्न आहे, हे सर्व कंटेंट आणण्याचा एकच प्रयत्न आहे की मला एक माझ्या हातून एक समाजसेवा करायची, मला याच्यातून पैसे कमवायचे नाहीत, पण जास्तीत जास्त अधिकारी माझ्या हाताखालून घडले पाहिजेत, हा माझा उद्देश आहे, त्यासाठी मी हा प्रयत्न करत असतो. या चांगल्या प्रयत्नामध्ये आपणच मला मदत करू शकतात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी, सबस्क्राईब करून आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करून. विद्यार्थ्यांनो, थँक्यू सो मच, आजचा व्हिडिओ आपण इथं संपवतो आहे आणि लगेचच नवीन प्रश्नसंचामध्ये आपण